बिना प्रिस्क्रिप्शन कफ सिरप विकणाऱ्यांची तपासणी मोहीम आता राबवण्यात येते। महाराष्ट्र अन्न आणि औषध प्रशासनाची राज्यभर मोहीम राबवण्यात येत आहे। 88 विक्रेत्यांना औषध विक्री त्वरित बंद करण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत। कफ सिरपमुळे अनेक मृत्यू झाल्याने तपासणी मोहीम आता ही राबवण्यात येत आहे। महाराष्ट्र अन्न आणि औषध प्रशासनाने राज्यभर बिना प्रिस्क्रिप्शन कफ सिरप विकणाऱ्या औषध विक्रेत्यांची तपासणी मोहीम हाती घेतली आहे। या पडताळणीमध्ये FDA तर्फे 88 विक्रेत्यांना औषध विक्री त्वरित बंद करण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत। आपल्या प्रतिनिधी भाग्यश्री प्रधान आचार्य आपल्या सोबत जोडलेले आहेत। भाग्यश्री, आपण पाहतो या ठिकाणी मध्य प्रदेशमध्ये या ठिकाणी अनेक बालकांचा या कफ सिरपमुळे मृत्यू झाल्यानंतर महाराष्ट्रामध्ये सुद्धा ते या ठिकाणी अलर्ट मोडवर आलेले पाहायला मिळतात। अन्न आणि औषध प्रशासनाकडून राज्यभर आता ही मोहीम राबवण्यात येते। नक्कीच नीलम, जर आपण बघितलं तर कोल्ड्रिप्स नावाचं एक औषध होतं। त्या औषधामुळे मध्य प्रदेशामध्ये अनेक बालकांचा मृत्यू झाला होता आणि त्यानंतर जे कोल्ड्रिप्स नावाचं औषध आहे त्यामध्ये एक विषारी रासायनिक घटक असल्याचं समोर आलेलं होतं आणि त्यामुळे बालकांच्या किडनीवर थेट परिणाम होत होता। हे औषध जे आहे हे महाराष्ट्रात देखील अशा पद्धतीने येऊ नये किंवा अशा पद्धतीने बालकांचा मृत्यू होऊ नये यासाठी अन्न औषध प्रशासनाने खरं तर काळजी घेतलेली पाहायला मिळते। त्यासाठी विना डॉक्टर प्रिस्क्रिप्शन जर कोणी औषध मागितलं तर देऊ नका अशा पद्धतीच्या ज्या सूचना आहेत त्या औषध विक्रेत्यांना देण्यात आलेल्या आहेत। मात्र तरी देखील अनेक औषध विक्रेते आपल्या माहितीनुसार किंवा आपल्या ज्ञानानुसार आलेल्या ग्राहकांना औषध विक्री करत असतात आणि त्यामुळे याचा परिणाम लहान मुलांच्या आरोग्यावर किंवा ज्येष्ठांच्या आरोग्यावर देखील होऊ शकतो। त्यामुळे विना डॉक्टर प्रिस्क्रिप्शन अशा पद्धतीचे औषध देऊ नका असे वारंवार सूचना दिल्यानंतरही जर औषध विक्रेते ऐकत नसतील तर त्यांच्यावर कारवाई करणे योग्यच ठरेल अशा पद्धतीची भूमिका जी आहे ती अन्न औषध विभागाने घेतलेली पाहायला मिळते आणि त्याच आधारे 88 विक्रेत्यांवर त्या पद्धतीने कारवाई देखील केलेली आहे। त्यामुळे ही कारवाई आणखी पुढे किती दिवस अशी सुरू राहते हे बघणं देखील तितकंच महत्त्वाचं आहे। या व्यतिरिक्त एक नंबर जो जारी केलेला होता तो नंबर देखील महाराष्ट्र शासनाने अन्न औषध विभागाने दिलेला पाहायला मिळतोय। मात्र पहिल्या 2 दिवस तो नंबर लागत नव्हता, त्यामुळे आता हा नंबर लागतोय का हे बघणं देखील तितकंच महत्त्वाचं असलं तरी एकंदरीत जर आपण बघितलं तर औषध विक्रेते सध्या अडचणीत आल्याचं देखील पाहायला मिळतंय। नीलम जी, नक्कीच धन्यवाद भाग्यश्री, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी। लोकशाही मराठी ऐका, पहा, जागरूक रहा।